नमस्कार, मी अबोली बाळासाहेब थोटे, कारंजा भैरव. व्हिडिओ सादर करताय. आता मला घरात राहायचं ना हो, बाहेरच नाही जायचं, नाही जायचं ना हो. बाहेर पोलीस मारतील दांडा हो, बाहेर पोलीस मारतील दांडा, सुजून टाकतील मांड्या फेंडा, सुजून टाकतील मांड्या फेंडा. आम्ही हळदीचं काम, आम्ही हळदीचं काम शिजवून चांगलं लावायचं, मग बाहेरच कशाला जायचं, नाही जायचं ना हो. आता मला घरात राहायचं ना हो, बाहेरच नाही जायचं, नाही जायचं ना हो. डॉक्टर पोलीस आपले मित्र हो, डॉक्टर पोलीस आपले मित्र, सेवा करती दिवस रात्र, सेवा करती दिवस रात्र. जनतेसाठी भोगून कष्ट, सुंदर घडविण्या महाराष्ट्र, सुंदर घडविण्या महाराष्ट्र. घरात राहायचं, बाहेर नाही जायचं, घरात राहायचं, बाहेर नाही जायचं, विनाकारण बाहेर नाही जायचं, नाही जायचं ना हो. आता मला घरात राहायचं ना हो, बाहेरच नाही जायचं, नाही जायचं ना हो. हातात घेऊ नका हात हो, हातात घेऊ नका हात, अंतर ठेवूया सुरक्षित, अंतर ठेवूया सुरक्षित. घ्या थोडीशी रिस्क, तोंडाला बांधून मास्क, तोंडाला बांधून मास्क, वापरून रस्क, जगायचं मस्त, वापरून रस्क, जगायचं मस्त आनंदानं जगायचं, जगायचं ना हो. आता मला घरात राहायचं ना हो, बाहेरच नाही जायचं, नाही जायचं ना हो. आता मला घरात राहायचं ना हो. हात जोडून करू राम राम हो, हात जोडून करू राम राम. त्यांच्या ड्युटीला करू सलाम, त्यांच्या ड्युटीला करू सलाम. दुनियात जोडून, घरदार सोडून, दोन्ही हात जोडून, परिवार सोडून, त्यांनी आपल्यासाठीच का लढायचं का हो. करोनाशी लढायचं ना हो. आता मला घरात राहायचं ना हो, बाहेरच नाही जायचं ना हो. आता आपल्याला बी घरात राहायचं ना हो. अरे तुम्हाला बी घरात राहायचं ना हो. आता आपल्याला घरात राहायचं ना हो. तुम्हाला बी घरात राहायचं ना हो. तुम्हाला बी